आंबे डाळ म्हटल्यावर तोंडाला पाणी सुटते. आता मी अजिबात वेळ घालवत नाही आणि पटकन करायला घेते. आपण चण्याची डाळ मिक्सरमधनं काढून घेतोय. ही डाळ मी साधारण 2 तास आपण भिजत ठेवली आणि मग त्यातलं पाणी आपण निथळून घेतलेलं आहे. आता आपण ही मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. आणि वाटतानाच ह्याच्यामध्ये आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालतोय. थोडा कढीपत्ता आपण वाटणात घालतोय आणि थोडा आपण फोडणीला घालतोय. जाडसर अशी वाटून घेणार आहोत. आपल्याला वाटलंच तर आपण थोडंसं पाणी याच्यात घालू शकतो. आपण बघायचंय की ते व्यवस्थित झालंय की नाही. थोडंसं पाणी घालूया आपण त्याच्यात आणि एकदा फक्त मिक्सर फिरवून घेऊया. आता आपली ही डाळ व्यवस्थित वाटून झालेली आहे. आपण आता हे काढून घेऊया. तेल तापत ठेवूया. 1-2 चमचे तेल घ्यायचं आहे. जास्त नाही घ्यायचं तेल. तोपर्यंत आपण ह्याच्यात काढून घेऊया. आपण कोथिंबीर घेऊया आणि ती ह्याच्यात घालूया. त्यानंतर कैरी किसलेली घेतलेली आहे. 1 चमचा साखर, चवीपुरतं मीठ. तेल तापलेलं आहे. आपण त्यात 1 चमचा राई घालूया. त्यानंतर कढीपत्ता व्यवस्थित तडतडून द्यायचं आहे. 1/2 चमचा हळदी पावडर आणि ही फोडणी आपण ह्याच्यावर घालणार आहोत. आणि आता आपण मिक्स करून घ्यायचे. ती व्यवस्थित अशी मिक्स झाली पाहिजे, कारण हळदी पावडर वगैरे सगळी व्यवस्थित सगळीकडे लागली गेली पाहिजे. आपली आंबे डाळ तयार आहे. आपण काढून घेऊया एका बाउलमध्ये. तुम्हीही करून बघा आणि पाहत राहा रुचकर मेजवानी.